नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्टार ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळेफाटा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक 14/9/2022चा रिअल कांदा बाजारभाव. मित्रांनो, आवक येथे आज घटलेली आहे आणि कांदा दरात कशा प्रकारे वाढ झाली किंवा घट झाली जाणून घेऊया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. तर बघूया आजच्या जुन्नर आळेफाटा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला, आजचा दर कसा निघाला आणि कांदा आवक कशी आली. रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा. तर जाणून घेऊया मित्रांनो आजचा जुन्नर आळेफाटा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा. मित्रांनो, आवक आहे येथे 11,488 क्विंटलची. कमीत कमी दर आहे येथे आज 1,200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आज येथे 1,400 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला मित्रांनो आज येथे 1,850 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळेफाटा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा. धन्यवाद.